नमस्कार. आज आपण पाहणार आहोत श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्री. संकटे अथवा संकेते अथवा असे करू न बलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसाची लोह जाणा संकटातच वर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की. यथार्थ औषधी निर्णता बक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत निर्णता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका पोडी ती शिव नामे आरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गरजती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळा माझे उठविले कपाळ. शिव म्हणता वेळोवेळ काय येते त्यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी परी उमा वल्लभ नाम ये सदनी. पुत्रकन्या नामे करून शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसे शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपास जागरण करी होय बोहरी महत पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शनी यामिनीचे पाप जाय जळण. पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यांनी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहताच प्रेम सप्तजन्मीचे होय पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा अपार महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजछाया ग्रहण. हितुकेही पर्व काळ ओळखून शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीची पुण्यदिन त्यावरीही पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा रुद्रघोष त्याच्या पुण्याशी पार नाही. वैशिष्ट विश्वामित्र मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर. शिवरात्री व्रत करिता ती यथार्थी सुरसकथा बहुत. शौनकाधिका संगे सुत श्री सोती ऐकावी सावची. त्या दरे करून या तरी मासा माझे माघमास ज्याचं व्यास महिमा विवर्णी विशेष. त्या माझी कृष्ण चतुर्दशी मुख्य शिवरात्री जाणीचे. विद्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दयी हिंसक निषाद केले अपराध बहुतेणे. धनुष्य बाण घेऊन करी पारदेशी चालीला दुराचारी. पाश वागुरा कक्षे सिदरी कवच लेत हरित वर्ण. करी गोदांगुली त्राण आणि कही हाती शास्त्र समुग्री. काननी जाता शिवस्थान शोभाय मान देखिले. तव तो शिवाचा दिन शिवरात्रीचा दिन आली यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ग देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ एक मृदुंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन. श्रोते करकळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दशदिशा धुमधुमिला. विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलज जघोषात घंटारव. शशीमुखा गर्जती भिरी त्यांचा नादन माहे अंबरी. एव चतुर्विंध्य वाद्ये नानापरी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा टाकला हसत बोलीला विनोदे. ते मूर्ख अवघे जन येते द्रव्य काय व्यर्थ निस्सोन. आत दगड बाहेरी पाषाण देव पण येते कचे. एक उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जात असे. लोकनामे गरजती वारंवार आपण म्हणे शिवहर शिवहर. सहज सव्य घालून शिवमंदिर गौर कांतारा वाचे शिलांगला नावकृतापे दोषागात सर्व चालले. घोरांतर सुविधावर दिग्वधूचे सदन वासर प्रवर्तनी सभवती ब्रह्मांड वळले की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारला. विगत जैसा पांडित मूर्ख जपती पाप अवघावे उपवासी निषाद तो एक सरोवरात दृष्टी देखील शोभिता. अनेक संपत्ती सभाग्य सगळी शोभते. कुमुदिनी तटी
वृक्षे गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन. तेवी बिल्व डहाळ या गगनाहुनी भूमीसी आणल्या येऊन. माझी रवी शशिकिरण न दिसे त्यात तम दाटले दारुण. माझी बैसल्या व्याध जाऊनी शरासनी शर लावणे. कानडी ओढोनी सावज लक्षी दृष्टी बिल्वदले दाटली भूत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित. लिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत. तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधासी उपवास जागरण घडत. साह्यास न करिता अनायासे. वाचेशी शिव नामाचा चाळा. हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालिला. पूजन स्मरण सर्व घडले. यम एक याम झाली या रजनी. ते जलपाना लागी एक हरिणी. आली ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरुन कृतांतवन परम दारुण. कर्ण ओढीला बाण देखुनी हरिणी बोलत असे. म्हणे महापुरुषा अन्याय विन का मजवरी लाविला बाण. तव मी हरिणी आहे गर्भिण वदतु वान करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वदिता दोष तुझ दारुण. एक रथ भरी जीव वदिता सान. एक सत्य बस्त वदियेला. एक बस्त वदिता एक बृहत वृषभ हत्येचे पातक. शत वृषभते गोहत्या देख घडली शास्त्र वदत असे. शत गोहत्येचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण. शत ब्रह्महत्येचे पातक जाण एक श्री वदिलिया. शत श्रियाहून अधिक एक गुरुहत्येचे पातक. त्याहून शतगुणी देखा एक गर्भिणी विधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मज वारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासासी वाट पाहत. मी ही अचिनर आहार अन्न नाही चणू मात्र. परिमृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरा ऐशा सांगाची गोष्टी. तुझ देखून या दृष्टी दया हृदयी उपजत असे. पूर्वी तू कोण होतीस तुझे एवढे ज्ञान गोठून. तू विशाळा नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिले सुरासुरी महाप्रयत्ने करून या. त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी बोलती सुरवर. नाना तपे आचरून अपार तपस्वी पावती आंबाते. म्यान कटाक्ष जळे पसरून बांधिले निर्जारांचे मनवीन. माझी या अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन एका हवया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपेन माणी कोणासी. मद अंगे चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडून या सुधा पान करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण सूर सोडून रतले त्या ऐसा लोटला काळा पार. मृगैसी गेला तो असुर. त्या दृष्टांसंगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मना माझी ऐसे वाटले पूर्ण. असुर गेला मृग येतो लागून. इतक्यात घ्यावेत शिवदर्शन म्हणून गेला कैलासा. मग देखता हिमनग जमात परम क्षोभोनी शाप देत. तू परम पापणी यक्षार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जडी तू होतील तुझ सव हरिणी. हिरण्य असुर माझी बचनी असावद सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीची होईल रथ. एक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदनासी विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्मदक्षा. दक्ष मख दळना सर्व साक्षा. उषापदी या माते. भोळा चक्रवर्ती दयाळ उषापवदला भयपेन धवल. 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझे या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्मावनी. मी गर्भिणी आहे हरणी. प्रसूत काळ समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन. सत्वरी येते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राणा. सत्यवचन हे वाचे ऐसी मृगी बोलली साविचित्त. त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ. परी विश्वास न मळज वाटे ज्ञाना परी असत्य बोलून. करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रासी आहे ध्यान. तरी तू शपथवदे आता महत् पापे उच्चारून. शपथवदे यथार्थपूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आण ऐका. ते ब्राह्मण कुळी उपजोन. जे न करी वेदशास्त्राध्ययन शत शौच वर्जित संध्यायीन. माझे श्रीपातक ते एक वेद विक्रय करीती पूर्ण. कृतज्ञ परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न. गुरु निंदा श्रवण एक करीती. रमावरा उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दितले जे ब्रह्मवृद्धा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनी. देवालया माझी जाऊनी हरी कथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊन ती कोडी होती पापी. जे देवळात करीती श्री संभोग की श्री भरतारासी करीती वियोग. ती नपुंसक होऊन या भाग्य उपजती त्या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत तो जगपुरुषी भक्षक काग होत. शिष्याशी विद्या असोनी
न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रींच्या गायी वाळून या नीती ते अल्पायुषी होती. या जन्मी जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृता करी साधुछळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. श्रियव्रत नेम करीत व्रतारे सेविरित धनधान्य असो निवंचित. ते हवा गुळा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती. त्या या जन्मी बालविधवा होती जेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना. ज्या व्रतारासी निर्वर्ती स्थिती त्या दासी किंवा कुलटा. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घडे त्याचे न देजो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता ते जाऊनही ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळते. ते जे जारण वारण करीती ते भूतप्रेत पिशाच होती. याची उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होनी गृही वावरे जो पापिणी. पूर्वज रुधिरी पडती पत्नी. त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तोत नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांदिता अन्न चोरून बक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणासी कदन्न घालून. आपण बक्षिती षडस्पक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळून. आपुल्या कर्मवशी जो पात्या पित्यांशी शिणवित तो या जन्मी मर्कट होत. सासू श्वशुराश्रुषा गांजित तरी बाळक न वाचत येचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतन तरीही मत पापे संपूर्ण. माता माझ्या बैसोत हे मिथ्या गोष्ट होय साचर. तरी घडो शिवपूजेचा आहार. म्हणे ऐसी शपथ एकता निर्धार. व्याध शंकला शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदक पान करुणी वेगी निजाश्रमा गेली कृंगी. इकडे व्याघ्र दक्षिण मार्गी टाकी बिलवदले कुडून. या दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुने. अर्ध पाप जळाले मुळी होणे सप्तजन्मीचे ते दवा. नामी आवड झाली पूर्ण जडली पूर्ण. व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण. सहज जागरण घडले त्या. तो दुसरी हरणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण उडिता त्वरित करुणा बाकी हरणी ते. म्हणे व्याधा ऐकते एक ये समयी मज कामा नळे पिढीले पाही. पतीचे भोग देऊ निलवलाई परतून येते सत्वर. व्याधा आश्चर्य करी म्हणत. म्हणे शपथ बोलून जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व. सर्व शास्त्रात टावू का चापी तडाग सरोवर. जो पतित मोडी देवागार. गुरु निंदक मद्यपानी दुराचार. ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी पळे मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांची द्वेष धरी. हरी चरित्र्या विहिरी माझी शिरीती पापे. धन्यधान्य असोनी पाही. पती लागी शिणवी पाणे नाही. पती सांडोनी निजे परगृहिती. माझे पापे माझी अमाता. पुत्र स्नुषा सन्मान गवर्गता. त्याची व्यर्थची गाजिती जे न पाहता. ते कुरूप होता तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उडे जे पाहते त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशुद्ध प्रेत वस्त्रे घालते. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्म होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो श्री भ्रताची सेवा करीत. तीस जो व्यर्थची गांजित त्याचा गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृद्ध अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस. म्हणे एक उपकार केला जो नष्ट नाटविताला तो कृतज्ञ जंतू झाला. पूर्वक्रमे जाणीचे विप्रश्राद्धी जेवून श्री भोग करून दिली ते. तो स्वार शुकर योनी उपजवले निशय. व्यवहारी हात बैसोन खोटी साक्ष देई गरजर. पूर्वज नरकी पातन असत्य बक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकीचे निज राखी जो मना. तो गोचिड होय जाण सारमेय शरीरे. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याच्या मळमूत्र विरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दबग्न होती. देवालयी करिता भोजन तरी हे जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्याची पित्त रोग हो दारुण. परम बाळे विकी परदेश
नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ बरे जी श्री करी गर्भपातान तीच उपजेवन द्यावून देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा अपराधाविन श्रीशी गांजिता आहे त्यांचे नये जन्म एक अंग एकच आहे ब्राह्मणाचे अन्न हरिसी पापी आहे त्यांचा वंश न वाढे कधी गुरु माता पिता संतती त्याची होय जो निर्भर स्थिता तरी वाचा जाय तत्वता आकडे बोलत क्षणाक्षणा जो ब्राह्मणासी दंड भारी त्यासी व्याधी तिडिका लागली शरीर जो संतासी वादविवाद करी दीर्घ दहन होती त्याचे देवद्वारीचे तरुवर आश्वस्तादी वृक्ष साचार तोडिता बांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे इंडेता जे सोतकान्य भक्षित त्याचे उदरी नाना योग होत आपणाची परिमळ द्रव्य भोगी समजत परी दुर्गंधी त्यास सर्वांची ब्राह्मणाचे रुचा देऊन तरी बाळपणी मृत्यू न पावे पिता जलवृक्ष छाया मोडीत तरी एकही स्थळ न मिळे त्याती आपणासी आशा ब्राह्मणासी आशा लावून चाळवी निधी कदा दान तो ये जन्मी अन्न न करी हिंडे घरोघरी जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न बुडीत तरी श्रीशी सल राहे पोटात वद्या निश्चित संसारी जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मजन्मी जो पिढी माता पित्याची त्याचा सर्वदा होय कार्यनाश एकासी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशनारी वृषभ वाचिता निर्धारी शत मूर्ख पुत्र होय त्यासी उदक तृणेविन पशु मारित त्याची मुक्याची प्रजा होती समस्त तो प्रतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे जो पारदी बहुजीव संहारी तो फेपरा होय संसारी जो गुरीचा त्याग चांडाळ करी तो उपजाताची मृत्यू पावे नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्रते जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्याचा हसतानी पुत्रिक होय हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन न ये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माताबाई सुतपै व्याध मनात शंकोन म्हणे दंते तुमचे ज्ञान सत्वर येई गृहासी सत्य संपूर्ण सांभाळी जलपान करून वेगे आश्रम गेली ते कुरुंगी तो मृगराज तिची प्रसंग जलपानार्थ पातला व्यादे उडीला बाण तो मृग बोले दिनवदन म्हणे माझी स्त्रिया प्रतिवता सगुण त्याची पुसवून येतो मी शपथ आहे की त्वरित कीर्तन करीते प्रेमळ भक्त तो कथा रंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माता ब्रह्म कर्म वेदोक्त शुद्ध निजांगे आचरतो तो अदम नरकी पडत परधर्म आचरता तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्र द्रव्य हरी तरी सर्वासी व्रण अघोरी नरकी बणे कल्पपर्यंत शस्त्रकोटी नाही प्रमाण कूट कविता खरी शूद्र लक्षण हरिती ब्राह्मणांचा मान तरीच समान संतान तयांचे न वाढे हरिदिनी शिवदिनी उपोषण विद्युत न करी द्वादशी पूर्ण तरी हस्त पादक्षिणे होती त्याचे निर्धारे एक शिवहरी प्रतिमा पुढती एक भागवत भक्ता विघ्ने करीती एक शिवमहिमा उच्छेदिती नरसी होती ते कीटकते पितृद्रोही त्या सेव्यादी भरे पितृद्रोही पिशाचे विचारे गुरुद्रोही तत्काळामुळे मरे भूतप्रेतगणी विचारे तो विप्र आहार बहुत जेवी त्यासी जो हासी दुर्मती त्याचे मुखी आग्रह चक्र रोग निशिती न सोडती जन्मावरी एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती ते नर महाराजार मस्त होती भाळे बक्षिती आपुली जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टीने हाळी पतिव्रतीसी प्रेम रोग प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटता प्रसाद भंग लिंगभंग करी देवतांची उपकरणे अलंकार चोरी देवता प्रतिष्ठिता वेरी पांडुरंग होय एक मित्र द्रोह विश्वासघात करी मातृपितृ हत्या गृहासी संकटी पाडे ती वद ब्रमोद गोदन न वारिती अंगी सामर्थ्य असून या ब्राह्मण बैसवनी बाहेर उन्मात जवदी सुमिनी गृहांतरी सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहाणी शूळपाणी तया एक भजभ्रष्ट करी पंचयज्ञ न करी एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करी ब्राह्मणांची सदने जाळीती एक दिनासी मार्गी नागविती एक संतांचा करी अपमान एक करी ती गुरुचळान एक म्हणती पाहू याचे लक्षण नाना दोष आरोपित याद्यानं त्यांची संतान न वाढे जो सदा दोष करी पितृदोष करी तो ब्रह्मबुद्रासे आवेरी शिवकर्तन एकदा असे त्रासे
भरी पितृवीर्य नव्हे. तो शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ममूळ रोग निर्धारण असते त्याची गोष्ट जल्पे पार. जो दुर्दैव होय निर्धारे शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयनकरिता सर्प होय दारुण. एकावेळी वादक छळन जाण, ते पिशाची योनी पावती. एका देवार्चेनी वीट येत, ब्राह्मण पूजा वयास कंटाळत. तीर्थप्रसादावे त्याच्या मंडकी, त्याच्या आकुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, ममस मस्तकी होईल परम भार. मग पारधी म्हणे सत्वर, जाईस स्थान मृगवर्या. व्याध शिवनामे गजते क्षणी, कंठ सद्गदित अश्रू नयनी. मागुती बिल्वदळे कुडुनी, शिवावरी टाकी तसे. जे प्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मींची पापेची निर्धारी, मुळे होरी भस्म झाली. जो पूर्व दिशा मुख्य प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसते, तेची कुंकुमराचीचे. ते तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखील कृतनाथ. म्हणे मारू नको मज येतार्थ, बाळाशी स्तर देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभीत, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. मग एका वया म्हणत, शपथ करुनी तू जाय. यावरी मृगी म्हणे व्याध ऐका, तो तृण 10 ग्राम 10 गो ब्रह्म त्यांचे कोरडी उदक. क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणांची सदनी हरिते देखा. त्यांचे पूर्वज रोळी पडती निशंका, मातृपुत्रा बिघडती एक. श्री पुरुष विघड पाडिती, देव ब्राह्मण देखून कालती न करीती कदा. मान निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदिता. यांचे परवस्तू चोरावया देखा, अखंड लाविता असे चोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्र रोग तिडिका. न सोडती पुस्तक चोरते मुख, चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चित शेल पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी गणित. तो माता पितेयाची ताडित, लुला होय या लागी. तो अत्यंत कृपण, धन नवीची अणुप्रवाण. तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसते ते. भिक्षेशी यतीश्वर आला, तो जेणे रीता दवडीला. शिव त्यावरी जाण गोपाला, संपत्ती संतती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेरी. त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसे. ऐसा धर्म एकोन, पारधी सद्गत बोले वचन. स्वस्थळा जाईल जलपान करून या, बाळाची स्तर देऊनी. ऐसे कोणी मृगी लवलाह्या, गेली जलप्राशन करून या. बाळे स्तनी लावून या, तृप्त केली ती येणे. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पूर्वीत. भृगराज म्हणे आता त्वरित, चला जाऊ पर व्याधापासी. भृगपाडसाचे हित सर्व येई, व्याधापासी आली लवलाही. भृग म्हणे ते समय, आधी मज वधी पारधी. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधी. त्यांची वचने एकता ते क्षणी, व्याध सद्गत झाला म्हणी. अश्रुधारा लोटल्या नाही लागे चरणी यांच्या. म्हणे धन्य धन्य जिनेवाचे झाले, तुमचे मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळले, पावन केले शरीर. माता पिता गुरु देख, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या व्हावं, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगड बैसले त्यावरी. पंचवदर दशबुध, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्वक्रा माझी. दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वादे वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगड स्वये वर्णिती. मृगे पावेली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी जगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशबुध पंचवदर. शिवगडी बहुत प्रार्थना, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरोढिली. समग्र व्याधीची स्तुती वारंवार, करीती सुरगड सर्वही. व्याध नेलेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी जळती, जन पाहता सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते ऐसे सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मानंदे करून या धन्य त्यांनी ते शिवरात्रिव्रत. श्रवणे पातक दग्ध होत, जे पटन हे करीती सावचित्ते. धन्य पुण्यवंत नरतेची, सज्जन श्रोते निर्जर सत्य. प्राशन करोत शिवलीलामृत, निंदक असुर कृतर्क की बहुत.